नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, एज्युक्राफ्ट क्लासेस मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। आज आपण इयत्ता 7वी विषय बालभारती मधील भाग 2 मधील 10वी कविता आहे गोमू माहेरला जाते छानशा चालीवरती म्हणणार आहोत। याचे कवी आहेत ग दी माडगुळकर। त्यांनी ही कविता अतिशय सुंदर अशा पद्धतीने वर्णन केलेले आहे। ते म्हणतात, कोकण, कोकणातील खाडी, तेथील निसर्ग सौंदर्य, कोकणातील साधी भोळी माणसे यांचे अतिशय सुंदर असे वर्णन त्यांनी या गीतामध्ये केलेले आहे। या गीताला सुरुवात करूयात। गोमू माहेरला, माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला, माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला, घोवाला कोकण दाखवा, तिच्या घोवाला, घोवाला कोकण दाखवा, दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दावा कोकणची निळी निळी खाडी, हो दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, भगवा अबोली, अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली, अबोली फुलांचा ताटवा, गोमू माहेरला, माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला, घोवाला कोकण दाखवा, कोकणची मानस साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, कोकणची मानस साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, उंची माडांची, माडांची जवळून मापवा, उंची माडांची, माडांची जवळून मापवा, गोमू माहेरला, माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला, माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला, घोवाला कोकण दाखवा, तिच्या घोवाला, घोवाला कोकण दाखवा, सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिर्रे अवखळ वाऱ्या, सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिर्रे अवखळ वाऱ्या, जणी धरणीला, धरणीला गलबत टेकवा, जणी धरणीला, धरणीला गलबत टेकवा, गोमू माहेरला, माहेरला जाते ओ नाखवा, तिच्या घोवाला, घोवाला कोकण दाखवा, गोमू माहेरला, माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला, माहेरला जाते हो नाखवा। धन्यवाद।